सांगलीकरांसाठी एक दिलासादायक बातमी। कृष्णा नदीच्या पाणी पातळीत 3 फुटांची घट झाली असून ही पाणी पातळी आता 36 फूट इतकी झाली आहे। गेल्या 3-4 दिवसात चांदोली कोयना धरण परिसरात पावसाचा जोर कोसळल्याने व कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग कमी प्रमाणात असल्याने सांगलीच्या कृष्णा नदीच्या आयर्विन पूल येथील पाणी पातळी 39 फुटांवरून 36 फूट इतकी कमी झाली आहे। मागील 4 दिवसांपूर्वी सांगलीकरांच्या चिंतेत वाढ झाली होती। पूर पट्ट्यातील काही भागांमध्ये हळूहळू पाणी शिरू लागल्याने मागील वर्षाप्रमाणे याही वर्षी सांगलीमध्ये पूर येणार याची भीती सर्वत्र सांगलीकरांना होती। पण आता कृष्णा नदीचे पाणी पातळीत घट होत असल्याने व पावसाचा जोर कमी झाल्याने ही भीती काही प्रमाणात कमी झाली आहे। महाराष्ट्र एसपी न्यूज, होय आवाज संघर्षाचा।